ओके, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल सुनील सोनवणे ऑफिशियलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत। तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण शिवजयंती निमित्त जे आहे ते क्रिएट केलेला आहे। व्हिडिओ जो आहे तो आपण 3D कन्सेप्टमध्ये बनवलेला आहे। मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे सर्व एडिटिंग्स व्हिडिओ शिकवले जातात, तेही आपल्या मराठी भाषेतून। आणि हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये यूज झालेला सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे। व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही हे सर्व मटेरियल जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता। आणि सोबतच मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण व्हिडिओमध्ये यूज झालेलं सर्व मटेरियल जे आहे ते मी टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो। मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता, आणि जो काही प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो। ओके, तर चला मित्रांनो, तुमचा जराही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया। ऑडिओ जंगल। ओके, तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून एडिट करणार आहोत। तर सर्वात अगोदर ॲप्लिकेशनला जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन प्रोजेक्ट प्रोव्हाइड केलेले आहेत। एक बिटमार्क प्रोजेक्ट आहे आणि एक शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट आहे। तर ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। जसं ते प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट कराल ते तुम्हाला रिडायरेक्ट अलाइट मोशन या ॲपमध्ये घेऊन येईल। त्यानंतर मित्रांनो, इथं प्रोजेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल। तर यामधला जो बिटमार्क प्रोजेक्ट असेल मित्रांनो, तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आपण काय केलेलं आहे, हे जे सॉन्ग आपण यूज केलेलं आहे, जसं की तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये ऐकलेलं आहे, ते सॉन्ग तुम्हाला यामध्ये ऑलरेडी ॲड करून दिलेलं असेल, आणि काही बीट्स आहेत ते तुम्हाला इथं मार्क करून दिलेल्या असतील। ओके, तर सर्वात अगोदर मित्रांनो करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे। ओके, इथं प्लस बटनवरती क्लिक करून इथं तुम्हाला मीडियावरती जायचं आहे। तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगून देतो की आजच्या व्हिडिओमध्ये यूज झालेलं मटेरियल अगदी फ्रीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे। व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधलं मटेरियल जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, या डब्यावरती क्लिक करायचं आहे आणि जे डाउनलोड केलेलं मटेरियलचा फोल्डर असेल ते इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे। ओके, तर अशा प्रकारे या ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि मटेरियलचं फोल्डर जे असेल मित्रांनो ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, इथं काय केलेलं आहे, इथं मी माझा लोगो जो आहे तो मी क्रिएट करून दिलेला आहे। हा लोगो तुम्हाला क्रिएट करायचा आहे पिक्सेल लॅबमधून। ठीक आहे, तर मी याचा ब्लँक जो आहे तो मी तुम्हाला इथं प्रोव्हाइड केलेला आहे मटेरियलमध्ये। ओके, तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला करायचं काय, अशा प्रकारे बॅकग्राऊंडचा फोटो, शिवाजी महाराजांचा फोटो, टेक्स्ट PNG, त्यानंतर हा PNG, अशा प्रकारे तुम्हाला हे PNG जे आहेत 7 PNG ते सिलेक्ट करायचे आणि ॲड करून घ्यायचे आहेत। ओके, ॲड केल्यानंतर मित्रांनो, व्हिडिओच्या एंड पॉईंटला तुम्हाला यायचं आहे। हे जे ऑप्शन दिसतं त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि तुम्हाला सिलेक्ट ऑल लेयर्स करायचं, आणि हे जे ऑप्शन दिसतं आहे याच्यावरती टॅप करून सर्व लेयर्स जे आहेत ते शेवटपर्यंत वाढवून घ्यायच्या आहेत। ओके, आता मित्रांनो वाढवून घेतल्यानंतर आता हा लोगोचा जो PNG आहे याला आधी पहिले बरोबर रोटेट करून याला सेट करून घेऊया आपण। ठीक आहे, अशा प्रकारे, आणि ह्या PNGला जे आहे ते इथं सेट करून घेऊया। ठीक आहे, या टाईपमध्ये। ओके, एवढं झाल्यानंतर मित्रांनो, आता या जे लेयर्स आपण ॲड केलेले आहेत त्या लेयर्सला काही व्हॅल्यूज ॲड करायच्या आहेत, तरच आपला व्हिडिओ जो आहे तो 3D मध्ये दिसेल। ओके, तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला करायचं काय, इथं बॅकग्राऊंडची जे लेअर दिसत आहे बॅकग्राऊंड फोटो, या बॅकग्राऊंड फोटोची लेअर तुम्हाला सिलेक्ट करायची आहे। मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं तुम्हाला 3 ऑप्शन शो होतील, X, Y आणि Z। तर यामधला झेडवाला ऑप्शन जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, आणि याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो +815 वरती सेट करायची आहे। आता प्लस मायनस तुम्ही जर अशा प्रकारे वरती केलं तर हे प्लसमध्ये जाणार, आणि अशा प्रकारे खालती केलं तर मायनसमध्ये जाणार। ओके, तर आपल्याला हे जे आहे +815 वरती याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो ते सेट करून घ्यायची आहे। ओके, ओके, 815 वरती सेट केल्यानंतर मित्रांनो हे बॅकग्राऊंड फोटो जो आहे तो याला सिलेक्ट करायचा। अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं थर्ड वेल ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून अशा प्रकारे हे बॅकग्राऊंड जे आहे ते वाढून घ्यायचं आहे फुल स्क्रीनमध्ये। ओके, त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं आहे, महाराजांचा जो PNG ॲड केलेला आहे ते महाराजांच्या PNGची लेअर सिलेक्ट करायची आहे। इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं झेडवेल ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, आणि PNGची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो +521 वरती तुम्हाला सेट करून घ्यायची आहे। ओके, +521। ओके, तर आपला हा फोटोंना व्हॅल्यू देऊन झालेले आहे।
त्यानंतर मित्रांनो महाराजांचा फोटो PNG झाल्यानंतर हे 3rd नंबरचे जे लेयर दिसत आहे मित्रांनो त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, म्हणजे हे जे लेयर्स आहे ते आहे आपला शिवजन्मोत्सव टेक्स्ट PNG. ओके, तर त्या टेक्स्ट PNGची लेयर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं 3rd वाला ऑप्शन म्हणजे Z वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो +377 वरती सेट करून घ्यायची आहे. ओके, ओके, तर आपल्याला हे PNGला पण आपला व्हॅल्यू देऊन झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो हा जो एक जो दगडाचा PNG दिलेला आहे मित्रांनो ते लेयर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं Z वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -136 वरती याची व्हॅल्यू ठेवायची आहे. ओके, तर मायनस करण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला खाली खेचायचं आहे 136 पर्यंत. ओके, ओके, तर इथं आपले हे व्हॅल्यू देऊन झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता जो मावळा PNG दिसत आहे आपल्याला, मावळा PNGची लेयर तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं Z वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -134 वरती तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. ओके, तर इथं आपलं हे पण व्हॅल्यू देऊन झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं जे आहे राजमुद्रा PNG जे दिलेलं आहे ते लेयर सिलेक्ट करायचे आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं Z वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो 207 वरती सेट करून घ्यायची आहे. -207. ओके, तर इथं पण आपली व्हॅल्यू देऊन झालेली आहे. आता मित्रांनो आपण जे नेम टेक्स्ट PNG ॲड करून घेतलेली आहे ते PNG तुम्हाला सिलेक्ट करायचे लेयर्स. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं Z वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची PNG जी आहे याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो ते 546 वरती तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. किती? 546. ओके, तर मित्रांनो इथं आता तुम्हाला काय करायचं आहे XY वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि अशा प्रकारे हे PNG जे आहे ते बरोबर सेट करायचे आहे. तुम्हाला जिथं हवी असेल तुमचा लोगो तशा प्रकारे. ओके, आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे इथून बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता सर्वात वरची जे लेयर दिसत आहे मित्रांनो त्या लेयरवरती लिहिलेलं आहे बॅकग्राऊंड इफेक्ट. तर ते लेयर सिलेक्ट करायचे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉफी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे आणि आपला मेन प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो बॅकग्राऊंड फोटो आपण ॲड करून घेतलेला आहे त्या बॅकग्राऊंड फोटोची लेयर सिलेक्ट करून इफेक्टवरती जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इथं तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो आणखी तुम्हाला एकदा बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर 2nd नंबरची जे लेयर दिसत आहे मित्रांनो ते लेयर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून त्याचा इफेक्टसुद्धा तुम्हाला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे आणि आपला मेन प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो राजमुद्राचा जो PNG दिसत आहे तुम्हाला त्या राजमुद्राच्या PNGला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आपला राजमुद्राचा जो PNG आहे तो 6 नंबरवरती आहे. 1 2 3 4 5 6 नंबरची लेयर तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, तो ग्लो स्कॅन इफेक्ट असेल. ओके, तर इथं बघू शकता आपण इफेक्ट दिल्यावरती अशा प्रकारे हा राजमुद्रा जो आहे तो एकदम स्कॅन होऊन जाईल. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं आहे सिम्पली इथून एकदा बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला आता 3rd नंबरची जी लेयर दिसत आहे मित्रांनो ते आहे 3D कॅमेरा लेयर. ओके, तर ते लेयर तुम्हाला टॅप करायचं आहे. हे जे ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती टॅप करायचं आहे तुम्हाला आणि कॉफी लेयर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आणि आपला शेक बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे आणि जे लेयर्स आपण कॉपी केलेले आहे 3D कॅमेरा प्रीसेटची ते इथं पेस्ट करायचे आहेत. तर पेस्ट करण्यासाठी हे जे ऑप्शन दिसतं त्याच्यावरती टॅप करून पेस्ट लेयर करून घ्यायची आहे. तर हे लेयर मी बरोबर सेट करून दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला काही छेडखानी करायची नाही आहे. आता मित्रांनो याचा जर प्रिव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर या ऑप्शनवरती टॅप करून अशा प्रकारे अनेबल करायचं आहे. तर इथं तुम्हाला याचा प्रिव्ह्यू जो आहे तो एकदम परफेक्टलीरित्या दिसून जाईल. ओके, आता मित्रांनो इथं काय करायचं आहे तुम्हाला
वरच्या या ॲरोवरती क्लिक करायचं आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता जर तुम्हाला एक्सपोर्ट करण्यात काहीही प्रॉब्लेम येत असेल तर ते मी आता इथं समोर तुम्हाला सांगणार आहे. तर इथं एक्सपोर्ट करण्यात काही प्रॉब्लेम येत नाही आहे. जर सपोज मित्रांनो तुम्हाला एक्सपोर्ट करण्यात काहीही प्रॉब्लेम आलाच तर तुम्हाला काय करायचं आहे, मी 1 मिनटं कॅन्सल करतो. इथं या शेअर बटनवरती क्लिक करायचं आहे. शेअर बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं जे रेज्युलेशन असते मित्रांनो ते तुमचं असू शकतं 1080वरती. ठीक आहे, 1080वरती असल्यानंतर आता एक्सपोर्ट जर केलं तर अशा प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, अशा प्रकारचा. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो 720वरती हे करून घ्यायचं आहे, एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आता एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. व्हिडिओच्या बाजूला एक आयकॉन दिसत असेल, आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं 1080चा जो रेशो असेल, रेज्युलेशन असेल, त्या ॲरोवरती क्लिक करून इथं 720वरती सेट करून हा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मी परत भेटतो अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.